आमची लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई, आमची लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई. नवऱ्याच्या कानामध्ये सांगे तुमचे आई बाप पाहिजे नाही, तुमचे आई बाप पाहिजे नाही, तुमचे आई बाप पाहिजे नाही. अहो जित्यापणी हे मरणामुचे आम्ही डोळ्यांनी पाहिलं र, पाहिलं र, साहिलं र. लग्न झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. लग्न झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. पडके छपरात कसं राहावं, काय खावं आणि काय प्यावं. पडक्या छपरात कसं राहावं, काय खावं आणि काय प्यावं. या म्हातारपणात सांगा आम्ही कामाला कोठे जावं, आम्ही कामाला कोठे जावं, आम्ही कामाला कोठे जावं. अहो शेतीवाडी घरदार सार पोरांच्या नावाने लिहुलं र, लिहुलं र, लिहुलं र. लग्न झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. लग्न झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. काय करायचे असून कोणी आमच्या जीवाचं नाही कोणी, काय करायचे असून कोणी आमच्या जीवाचं नाही कोणी. लय जपलं आम्ही पोरांना तळ हाताच्या फोडावानी, तळ हाताच्या फोडावानी, तळ हाताच्या फोडावानी. अहो तरुणपणाची आठवण येता पाणी डोळ्यातून वाहिलं र, वाहिलं र, साहिलं र. लग्न झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. लग्न झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. जन्म देऊनी आम्ही पोरांना सुख दुःख किती तरी पाहिलं र, पाहिलं र, साहिलं र. लग्न झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. लग्न झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. म्हणून सर्वांना विनंती, आई वडील हेच आपले खरे दैवत आहे, हाच खरा देव आहे. तुम्ही आई वडिलांची सेवा न करता आई वडिलांच्या डोळ्यातून पाणी काढत असाल आणि तीर्थयात्रा करत असाल तर देव तुम्हाला कधी माफ करणार नाही, कधी पावणार नाही.